आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की यंग लोकांसाठी पॅसिव्ह इन्कमचे सोर्सेस काय काय असू शकतील. नमस्कार, माझं नाव समीर माचवे आणि माझ्या या फिंदास मराठी चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मी एक फायनान्शियल फ्रीडम कोच आहे आणि या आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंग लोकांना काम न करता पैसे जनरेट करता येतील याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. सो पॅसिव्ह इन्कम म्हणजे नक्की काय? पॅसिव्ह इन्कम म्हणजे तो इन्कम ज्याच्यासाठी तुम्हाला ऍक्टिव्हली काम करावं नाही लागत. दोन प्रकारचे इन्कम्स असतात. एक आहे अर्न इन्कम, ज्याच्यामध्ये तुम्ही काम केल्यामुळे पैसा मिळतो, आणि दुसरं पॅसिव्ह इन्कम, जिथे तुम्हाला काम करायची गरज नाही. मग पैसा कसा मिळतो? तर पैसा काम करतो. दॅट इज दी आयडिया. सो तुम्ही जर यंग असाल, टिपिकली 25 वर्षापेक्षा कमी, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी 5 अशा गोष्टी सांगणार आहे ज्याच्यामुळे तुम्ही भरपूर पैसे कमवू शकता. सो सुरुवात करूयात. राईट. सो पॅसिव्ह इन्कमचा फायदा काय होतो? सगळ्यात पहिले तर त्यांनी एक फायनान्शियल स्टॅबिलिटी येते आणि आपण कमी वयात आर्थिकदृष्ट्या इंडिपेंडंट होतो. हे खूप महत्वाचं आहे आजच्या युगामध्ये. सो तुम्हाला कोणावर अवलंबून राहायची गरज नाही पडणार. तुम्ही जेवढ्या लवकर स्वावलंबी व्हाल तेवढा तुमचा फायदा आहे. ओके. सो पहिला प्रकार पॅसिव्ह इन्कमचा आहे रेंटल इन्कम. हा जगातला वन ऑफ दी मोस्ट पॉप्युलर पॅसिव्ह इन्कम सोर्स आहे. रेंटल इन्कम म्हणजे काय? की आपण एखादी प्रॉपर्टी घेऊन ती भाड्याने देणे. मग ते एखादं घर असेल, फ्लॅट असेल जो तुम्ही भाड्याने दिला, बंगला असेल तो भाड्याने दिला, किंवा एखादं दुकान असेल. आता असं मी सांगितल्याबरोबर लोकांच्या डोक्यात येईल की मी तर यंग आहे, मुळात प्रॉपर्टी घेण्याचेच मला पैसे नाहीत माझ्याकडे, तर मी कुठून भाड्याने देऊ? तर ती प्रॉपर्टी तुमच्या स्वतःच्या मालकीचीच असली पाहिजे अशी काही गरज नाही. आज एअरबीएनबी सारख्या गोष्टी जगामध्ये उपलब्ध आहेत, ज्याच्यामुळे ज्या प्रॉपर्टीचे तुम्ही मालक नसले तरी ती प्रॉपर्टी तुम्ही भाड्याने देऊ शकता. राईट. सो एअरबीएनबीची साईट आहे, तिथे तुम्ही जा. बरेच लोक असे आहेत ज्यांच्या प्रॉपर्ट्या पडलेल्या आहेत, त्यांना माहित नाही त्याचं काय करायचं. त्याचा योग्य उपयोग जर तुम्ही केला तर तुमचाही फायदा होईल आणि त्या घर मालकाचा देखील फायदा होईल. याच्यासाठी एअरबीएनबीचा जो बिझनेस प्लॅन आहे तो आवर्जून त्याचा अभ्यास करा. यू विल गेट सम आयडिया बाय विच यू कॅन स्टार्ट अर्निंग अ पॅसिव्ह इन्कम. तशीच एअरबीएनबी सारखी दुसरी एक साईट आहे VRBO. तिथे पण सेम फॉर्मॅटमध्ये तुम्ही एखादी गोष्ट भाड्याने देऊ शकता. आता जर तुमचं घर चांगल्या लोकेशनला असेल, एखाद्या टुरिस्ट स्पॉटला असेल, तर त्या घरातली एखादी खोली देखील तुम्ही शॉर्ट टर्म साठी, जे टुरिस्ट येतात त्यांना भाड्याने देऊ शकता. 1 दिवसासाठी, 10 दिवसासाठी, 15 दिवसासाठी, असे खूप साऱ्या गोष्टी उपलब्ध आहेत. याच्यामध्ये आपण त्याचा उपयोग करून पॅसिव्ह इन्कम जनरेट करू शकतो. राईट. सो हा झाला सोर्स नंबर 1, रेंटल इन्कम. रेंटल इन्कम नंतर सोर्स नंबर 2 कडे येऊया, तो म्हणजे डिव्हिडंड देणारे स्टॉक्स. असे स्टॉक्स जे रेग्युलरली डिव्हिडंड देतात, अशा स्टॉक्समध्ये जर तुम्ही गुंतवणूक केली तर त्यातनं तुम्हाला पॅसिव्ह इन्कम जनरेट होईल. कारण तो स्टॉक जो डिव्हिडंड देणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला काम करायचं नाही. ती कंपनी, त्या कंपनीतले सगळे कामगार, सगळे ऑफिसर, सगळा स्टाफ आणि टॉप मॅनेजमेंट देखील काम करून जो नफा जनरेट करते त्याचा एक भाग तुम्हाला डिव्हिडंड म्हणून मिळणार आहे. सो ही सगळी कंपनी तुमच्यासाठी काम करणार आहे. मग आयडेंटिफाय करा कुठले हाय डिव्हिडंड यील्ड स्टॉक्स आहे. Screener.in नावाची एक साईट आहे, तिथे जर तुम्ही गेलात तर तुम्हाला अशी यादी काढता येईल हाय डिव्हिडंड पेइंग स्टॉक्सची, आणि मग त्या स्टॉक्समध्ये तुमच्याकडे असलेल्या इन्व्हेस्टमेंट प्रमाणे तुम्ही त्याच्यात गुंतवणूक करा. स्टॉक विच गिव्स हाय डिव्हिडंड इज ऑल्सो कोल इंडिया. असे अनेक स्टॉक्स आहेत, हे मी जस्ट उदाहरणाखातर तुम्हाला सांगितले. पण ह्या स्टॉक्समध्ये तुम्ही गुंतवणूक करून हे पैसे कमवू शकता. राईट. सो महत्वाचं आहे की या स्टॉक्स मधला अभ्यास थोडासा करा, कारण स्टॉक मार्केट म्हणलं आणि स्टॉक्सची गुंतवणूक म्हणली की काही प्रमाणात ते रिस्की असतंच. दॅट इज ओके. राईट. सो ही रिस्क घेण्यासाठी थोडासा अभ्यास केला तर आपण ती रिस्क मॅनेजमेंट नीट करू शकतो. सो दॅट वॉज सोर्स नंबर 2, डिव्हिडंड स्टॉक्स. सोर्स नंबर 3 हा एक तसा नवीन सोर्स आहे. इट इज कॉल्ड पीअर टू पीअर लेंडिंग. म्हणजे काय की अनेकदा लोकांना लोन हवं असतं आणि त्यांचे फायनान्शियल स्ट्रॉंग नसतात, किंवा त्यांचे पेपर स्ट्रॉंग नसतात, किंवा त्यांना व्याज परवडत नसतं. अशा अनेक अडचणी त्यांना लोन घेण्यात येत असतात. एलिजिबिलिटी नसते अनेकदा. मग ते बँकांमधून लोन घेऊ शकत नाही. ग्रे मार्केटमधनं लोन घेतलं तर रिस्क जास्त असते.
तर आता एक नवीन प्रकार सुरू झालाय ज्याला पीअर टू पीअर लेंडिंग म्हणतात. पीअर टू पीअर लेंडिंग त्याचा अर्थ काय, तर आपल्याकडे असलेले पैसे जे इंडिव्हिज्युअल माणसाकडे पैसे आहेत, एक्सेस मनी, तो एका कंपनी मार्फत जी हे सगळं पीअर टू पीअर लेंडिंगचं मॅनेजमेंट करते, ते पैसे आपण अनेक लोकांना लोन म्हणून देऊ शकतो आणि त्याच्या बदल्यात आपल्याला इंटरेस्ट मिळतो. तुम्ही जर गुगल जरी केलं की पीअर टू पीअर लेंडिंग कंपनीज इन इंडिया, तर तुम्हाला बरीच सारी माहिती मिळेल. आणि ह्या पीअर टू पीअर लेंडिंग मधनं एक गोष्ट अशी असते की रिस्क कमी करण्यासाठी काय करतात की 1,00,000 रुपये समजा मला माझ्याकडे एक्स्ट्रा असले मला ते लेंड करायचे, तर ते एका व्यक्तीला न देता ते 10 लोकांना देतात. अर्थात याच्यात रिस्क म्हणली तर आहेच, कारण त्याच्यामध्ये क्रेडिट डिफॉल्ट होऊ शकतो, समोरच्यानी पैसे परतच दिले नाही तर ती रिस्क निश्चित आहे. पण ही रिस्क काही प्रमाणात आपण ट्रान्सफर करू शकतो. ती कंपनी त्या माणसाचा क्रेडिट वर्दीनेस चेक करते आणि मगच त्याला देते, राईट. सो अर्थात साधी गाडी चालवण्यात देखील रिस्क आहे, तर गुंतवणुकीत देखील रिस्क आहे. पण प्रत्येक रिस्कला एक रिस्क मॅनेजमेंट स्ट्रॅटेजी, ती जर तुम्ही शिकलात तर यू कॅन इझिली मेक गुड मनी. अगेन पीअर टू पीअर लेंडिंग मध्ये इंटरेस्ट जनरेट होतो, आपल्याला काम करायची गरज नाही. इट इज कम्प्लिटली पॅसिव्ह. फोर्थ, क्रिएट अ डिजिटल प्रोडक्ट. एखादं डिजिटल प्रोडक्ट असं बनवा, तुम्हाला जर काही एखादी गोष्ट छान येत असेल, इफ यू आर एक्सपर्ट इन सम एरिया, क्रिएट अ डिजिटल प्रोडक्ट लाईक अ ई बुक किंवा एक ऑनलाईन कोर्स तुम्ही बनवू शकता. आणि एकदा तो ऑनलाईन कोर्स तुम्ही इंटरनेटवर कुठेतरी अपलोड केलात, एखाद्या साईटवरती तुम्ही जर ठेवले, जसं युडेमी साईट आहे, कोर्सेरा आहे, अनेक साईट्स आहेत, तिथे जर तुम्ही ते कोर्सेस ठेवले, तर तिथून जर ते कोर्सेस विकले गेले, and if that is a course that has got good value for the buyer, then chances are the course will sell and people will give you money for that. That is your passive income. तुम्हाला करायचं काय, तुम्हाला एकदाच तो कोर्स रेकॉर्ड करायचा आहे आणि यू हॅव टू अपलोड इट ऑन अ गुड प्लॅटफॉर्म. सो एव्हरीबडी will who is visiting that platform, if he gets attracted towards your course, he will buy. माझे देखील कोर्सेस आहेत. आय हॅव अ कोर्स ऑन स्टॉक मार्केट टेक्निकल अनालिसिसचा बेसिक कोर्स माझ्याकडे आहे. असे अनेक कोर्सेस आहेत. हाऊ टू जनरेट पॅसिव्ह इन्कम फ्रॉम म्युच्युअल फंड्स, माझ्याकडे एक ई बुक देखील आहे. हे सगळे कोर्सेस मी ग्राफीचा प्लॅटफॉर्म वापरून मी तिकडे टाकलेले आहेत. आणि ऑन अ रेग्युलर बेसिस आय गेट क्लायंट्स. आणि ह्याच्यातनं मला पैसे मिळत असतात, ज्याच्यासाठी मला काम करावं नाही लागत. मी एकदाच काम केलंय ते कोर्सेस बनवण्यासाठी. त्याच्यानंतर ते कोर्सेस सेल होतात आणि मला जो इन्कम मिळतो तो कम्प्लिटली पॅसिव्ह इन्कम असतो. सो असा एखादा कोर्स तुम्ही घेऊ शकता, तयार करू शकता आणि यू कॅन मेक मनी फ्रॉम दॅट अँड इव्हेंच्युअली यू कॅन कीप ॲडिंग, राईट. सो इट्स अ नाईस गेम ऑफ क्रिएटिंग अ डिजिटल प्रोडक्ट. फिफ्थ, this is a very very popular way of generating passive income, which is called affiliate marketing. affiliate marketing म्हणजे काय, की तुम्हाला प्रोडक्ट करायची गरज नाही, तुम्ही दुसऱ्या कोणाचं तरी प्रोडक्ट हे मार्केट करताय, विकताय, अँड यू कॅन सेल इट ऑन सोशल मीडिया. तुम्ही एखादा ब्लॉग लिहू शकता, तिथे तुम्ही सेल करू शकता. इतर ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा वापर करून तुम्ही ते सेल करू शकता. आणि जर ते तुम्ही विकलं, ते प्रॉडक्ट जर विकलं गेलं तुमच्या करवी, तर त्याचं कमिशन तुम्हाला मिळतं किंवा त्या इन्कम मधलं शेअरिंग तुम्हाला मिळतं. माझ्या पण या कोर्सेससाठी एक ॲफिलिएट प्रोग्राम आहे. ज्यांना कोणाला इंटरेस्ट असेल त्यांनी कॉमेंट्समध्ये लिहा की मला या कोर्सेसमध्ये, ज्या लोकांना स्टॉक मार्केटमध्ये इंटरेस्ट आहे, स्टॉक मार्केटच्या कोर्सेसमध्ये इंटरेस्ट आहे, त्यांच्यासाठी मी एक ॲफिलिएट मॉडेल बनवलंय. ज्या कोणाला त्याच्यात इंटरेस्ट असेल, प्लीज राईट इन दी कॉमेंट बिलो की मला इंटरेस्ट आहे अँड आय विल गेट इन टच विथ यू. And I share a very decent amount of income with you. So this is one way of how you can generate passive income. So आपण 5 प्रकार पाहिले. रेंटल इन्कम बघितला, डिव्हिडंड स्टॉक्स, पीअर टू पीअर लेंडिंग, क्रिएटिंग अ डिजिटल प्रोडक्ट अँड ॲफिलिएट मार्केटिंग. हे 5 अशा गोष्टी आहेत ज्याच्यातनं यंग लोक एक छानपैकी इन्कम जनरेट करू शकतात, पॅसिव्ह इन्कम जनरेट करू शकतात. याला फार इन्व्हेस्टमेंट्स लागत नाही. थोडासा वेळ जर तुम्ही गुंतवलात आणि थोडासा अभ्यास जर केलात, तर यू कॅन जनरेट गुड अमाउंट ऑफ मनी, राईट. सो दिस इज द एंड ऑफ टुडेज व्हिडिओ. थँक्यू फॉर वॉचिंग. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या सोशल मीडियावर शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्हाला जर ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर जरूर जरूर कॉमेंट करा. दॅट्स इट फॉर नाऊ. बाय बाय. टेक केअर. हॅव एन अबंडंट लाईफ.